गुड डे एव्हरीबडी. मी प्राध्यापक सोळंकी RDSP कॉलेज भूम, जिल्हा उस्मानाबाद. आज आपण 11वी वाणिज्यमधील पुस्तकपालन लेखाक्रम या विषयातील घसारा नावाचा चॅप्टर पाहणार आहोत, ज्यातील अस्थिर पद्धतीमधील 2 नंबरचा प्रॉब्लेम पाहणार आहोत. संग्राम ट्रेडिंग कंपनी बुलढाणा यांचे आपण त्यांचे आता त्यामध्ये बघा, संग्राम ट्रेडिंग बुलढाणा यांनी एक वाहन 1 एप्रिल 2016 रोजी 85 रुपयाला किमतीला खरेदी केली. त्याच्या स्थापनेकरिता 5,000 रुपये खर्च आला. इथपर्यंतच आपण पाहू की खरेदी केलं यंत्र, स्थापना खर्च हा काय होतो, संपत्तीच्या मूळ किमतीत ॲड केला जातो. हे लक्षात घ्या. म्हणजे त्यांनी संपत्तीचं मूल्य वाढतं. आता त्यासाठी आपण वाहन खातं तयार करू. मग वाहन खातं आपण बघितलं की ज्याच्या पुस्तकात असेल ते पुस्तक लिहिणं गरजेचं आहे, म्हणून संगम ट्रेडिंग कंपनी बुलढाणा यांच्या पुस्तकात वाहन खाते आपण काढलं. वाहन खातं काढलं. खात्याला 2 बाजू असतात, हे लक्षात आलं असेल की नावे आणि जमा. ओके, मग हे खात्याची नमुना झाला. आता बघा, खरेदी केलं म्हणलं की खरेदी कुठं येणार, खरेदी केलं म्हणजे व्यवसायात वाहन येतं, म्हणून आपण वाहन खाते नावे, रोख किंवा बँक खाते जमा म्हणणार. म्हणून वाहन खात्याच्या जम बाजूला बघा, ज्या तारखेला खरेदी केली ती तारीख टाकणं गरजेचं आहे. रोख किंवा बँक खाते आणि 85 + 5,000 एकूण 90,000 रुपयांनी एंट्री झाली. ओके, ही झाली पहिली वळ. बघायचं पुन्हा अजून त्या वर्षात, म्हणजे आपलं वर्ष सुरू होते 1 एप्रिल 2016 आणि संपत कधी 31 मार्च 2017. या वर्षाच्या आता अजून कुठली खरेदी आहे का, तर बघा आता इथं खरेदी दाखवली बघा. 30 सप्टेंबर 2016 रोजी आणखीन एक 10,000 रुपये किमतीचं अतिरिक्त वाहन खरेदी केलं. खरेदी केलं म्हणलं की आपण नावेला एंट्री करणार. पण ज्या तारखेला खरेदी केलं ती तारीख सप्टेंबर 30ला, रोख किंवा बँक खाते अमाऊंट 10,000 रुपये. ओके, ही झाली खरेदी. आता बघायचं अजून कुठली खरेदी आहे का त्या काळामध्ये, ते महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. मग आपण अजून कुठली खरेदी असेल तर आपण ती खरेदी बघणं गरजेचं आहे. कुठलीच खरेदी नाही. विक्री आहे, पण ती कधी आहे, 31 मार्च 2018ला आहे. म्हणजे या वर्षात नाही, कारण आपलं वर्ष संपतं 31 मार्च 2017ला. त्यामुळे त्या वर्षाच्या पुढच्या वर्षातही. आता पुढं बघायचं, ते आता आपल्याला काय सांगितलेलं गेलं आहे की आपल्या 3 वर्षाकरता वाहन खाते आणि कीर्तनोंदी करायला सांगितलं आहे, आणि अस्थिर पद्धतीने 10% दराने आपल्याला घसारा आकारण्यास सांगितलेला आहे. ओके, मग आपण त्यानुसार करू की आता बघा, घसारा आकारणी करू. आता पहिलं यंत्र बघायचं. पहिलं वाहन आपलं 90,000 रुपयाचं आहे. मग 90,000ला तारीख अगोदर बघायची, 1 एप्रिल टू 31 मार्च, 1 वर्ष पूर्ण होतं आहे. मग 1 वर्षाप्रमाणे 90,000वर 10% घसारा आला, 9,000 रुपये. ओके, आता दुसरं पाहू. दुसरं आपण कधी खरेदी केलं आहे, 30 सप्टेंबरला. 30 सप्टेंबर म्हणजे म्हणलं की 1 ऑक्टोबर पकडायचं. 30 सप्टेंबर संपला महिना, आता सुरुवात झाली 1 ऑक्टोबरपासून. 1 ऑक्टोबर टू 31 मार्च, हे पूर्णपणे आपण बघायचं 6 महिने पूर्ण होतात. मग 6 महिन्याप्रमाणे 10,000वर 10% घसारा आला, 500 रुपये. ओके, हे लक्षात घ्या. वर्षाचा घसारा किती येतं आहे, तर 10,000वर ते 1,000 रुपये. मग 6 महिन्याचं किती येईल, तर त्याच्या निम्मं 500 रुपये. ओके, आता बघा, घसाऱ्याची बेरीज झाली 9,500. आपण ते काय केले, 1 लाखातून मायनस केले. मग शिल्लक उरलं 90,500. मग ती 31 मार्चला शिल्लक पुढं नेली. मग ती शिल्लक जशाल तशी आपण काय करायची, 1 एप्रिल 2017 रोजी शिल्लक पुढे आणली, 90,500 रुपये. ओके, आता पाहायचं की कुठली अजून खरेदी विक्री आहे का, तर विक्री आहे. कारण आपलं वर्ष संपतं 31 मार्च 2018ला. त्या काळामध्ये एक विकलं आहे की एक वाहन विकलं आहे, ज्याची मूळ किंमत 20,000 होती आणि ती विकलं आहे कितला, 12,000 रुपयाला. पण ज्याची मूळ किंमत कधी 1 एप्रिल 2016 रोजी त्याची मूळ किंमत 20,000 होती. मग 1 एप्रिल 2016ला ज्याची मूळ किंमत 20,000 होती, म्हणजे इथलं 90,000चं हे यंत्राचं वाहन आहे. हे 90,000चं वाहनातला भाग विकलेला आहे, तो 20,000चा विकला. म्हणलं की विक्री तारखेपर्यंतचा घसारा काढणं गरजेचं आहे. मग घसारा कसा काढणार आपण, तर आपण खाली बघायचं विक्री तारखेपर्यंतचा घसारानंतर पण तुम्हाला खालीच दाखवतो. पण विक्री तारखेपर्यंतची ज्यात विकलं म्हणलं की विक्रीची एक नोंद करणं गरजेचं आहे. विकलं म्हणलं की आपलं वाहन गेलं आणि पैसा आला, म्हणून आपण एंट्री काय करू, रोज किर्द रोख किंवा बँक खाते नावे, वाहन खाते जमा. म्हणून वाहन खाते जमा बाजूला जी तारखेला विकले ती तारीख आणि रोख किंवा बँक खाते अमाऊंट 12,000 रुपये, ही एंट्री करायची. आता पाहू की विक्री केली तर मग आपल्याला नफा झाला आहे का तोटा झाला हे पाहणं गरजेचं आहे. आता इथं बघा, वाहन विक्री बघा, 1 एप्रिल 2016 रोजी त्याची किंमत 20,000 रुपये होती. मग 31 मार्च 2017ला आपण त्याच्यावर घसारा 10% आकारला तर तो 2,000 आला.
मग तो 2,000 रुपये 20,000तून वजा केले तर 1 एप्रिल 17ला शिल्लक उरले 18,000 रुपये. आता बघा अस्थिर पद्धतीने घसारा आकारणी आहे. अस्थिर पद्धतीने असल्यामुळे आपण काय करायचं की शिल्लकीवर आकारायचं, म्हणजे 18,000वर आकारायचं. 20 मूळ किमतीवर नाही. स्थिर पद्धतीमध्ये मूळ किमतीवर असतं आणि अस्थिर पद्धतीमध्ये शिल्लकीवर असतो. मग शिल्लक 18,000 उरली. मग 31 मार्च 18ला आपण 18,000वर 10% 1,800 रुपये आला घसारा. मग आता बघा काय 31 विकलं गेलं आहे म्हणून इथंच आता काय करायचं त्याची मग ती 1,800 रुपये 18,000तून मायनस केले तर आपल्याला विकायला पाहिजे होतं 16,200ला, म्हणजे पुस्तकी मूल्य निघालं. पण विकलं कितला 12,000 रुपयाला. मग 12,000 रुपयाला विकलं गेलं आहे. मग आपण काय करायचं 16,200मधून 12,000 वजा केले तर आपला तोटा निघाला 4,200 रुपये. म्हणजे 4,200 रुपये हा आपला तोटा झाला. त्या तोट्याची नोंद करणं गरजेचे आहे. मग आपण इथं तोट्याची आपण नोंद करून घेऊया की तोटा. बघा आता की तोटा आपल्याला किती 4,200. तोटा झाला म्हणलं की नफा तोटा खाते नावे वाहन खाते जमा, म्हणून वाहन खात्याच्या बघा जम बाजूला आपण 4,200ची नोंद करून टाकली आहे. आणि जो घसारा निघाला त्या तारखेपर्यंतचा तो किती निघाला 1,800 रुपये. म्हणजे ह्या दोन्हीची नोंद करणं गरजेचं आहे. आता दोन्हीची नोंद केली म्हणजे हे वाहन पूर्णपणे नील झालं. आता उर्वरित जी शिल्लक उरलेली वाहन आहेत त्यांच्यावरला आपण घसारा काढणं गरजेचं आहे. मग तो इथं एक मी सॅम्पल म्हणून तुमच्यासाठी तयार करून घेतलेला आहे की कळण्यासाठी, किंवा एक पेजवर वर्किंग केली पेजवर. तर आता पहा की 1 एप्रिल 2016 रोजी त्याची मूळ किंमत किती 90,000 रुपये होती आणि 30 सप्टेंबर रोजीची 10,000 होती. मग आपण बघितलं असं की 90,000वर 9,000 घसारा आला 31 मार्च 17ला आणि 500 रुपये 10,000वर आला, एकूण 9,500 आला. आता 9,500 ही शिल्लक आपली 1 एप्रिल 17ची आली. मग 1 एप्रिल 17ला तेवढी शिल्लक आली. आता 31 मार्च 18ला काय केलं आपण एक वाहन विक्री केलेलं आहे. विक्री केलं म्हणलं 31 विक्री केलं म्हणलं की ती विक्रीचं आपण बघितलं असेल की ज्याची मूळ किंमत ती आताच तुम्हाला काढून दिलं मी, खाली माहिती सांगितली 20,000वर ते 1,800 रुपये घसारा आला, हे वरी डिटेल्स सांगितलं. आता एक पाहायचं आहे आपल्याला की आपल्याला उर्वरित जी यंत्र राहिले आहेत ते महत्त्वाचे आहेत. बघा 90,000तलं आपण 20,000चं वाहन विकलं आहे. विकलं म्हणलं की आता शिल्लक किती उरलं तर 70,000चं. मग 70,000वर बघायचं असेल की पहिल्या वर्षी, म्हणजे पहिलं वर्ष ही आहे इथलं बघायचं, पहिल्या वर्षी 1 एप्रिल टू 31 मार्च पहिल्या वर्षी घसारा त्याचा किती आला तर 7,000 रुपये घसारा आला. 7,000 रुपये काय केले वजा केले तर 63,000 रुपये काय केले शिल्लक उरले. त्या 63,000वर काय करायचा घसारा आकारायचा म्हणून तो आला 6,300 रुपये. ओके, मग 6,300 रुपये आपण घसारा आला. ओके, आता झाला एकाचा घसारा आला. दुसरा बघा की आपण 30 सप्टेंबर त्याची 10,000 रुपये घसारा होता आपलं, 10,000 रुपये त्या वाहनाची किंमत होती. मग 31 मार्च 18पर्यंतचा घसारा बघितला. पहिल्या वर्षी 500 रुपये आला, दुसऱ्या वर्षी 950 आला. मग तो काय केला मायनस केला 950, 500 रुपये आणि 950 मायनस केला असता आपण घसारा दोन्ही आता बघा 500 रुपये मायनस केला तर आपला 9,500 रुपये काय निघाली शिल्लक निघाली. ह्या 9,500वर आपण बघितलं असेल तो घसारा निघतो 950 रुपये. आता इथपर्यंत आपण स्टॉप करणार आहोत कारण हे एवढंच आपल्याला सध्या लागणार आहे. मग आता बघा घसारा बघा मी तुम्हाला काय म्हणलं की 90,000तलं 20,000चं यंत्र विकलं, आपलं वाहन विकलं, त्यात 70,000 रुपये शिल्लक उरले. त्या 70,000वर आपण घसारा वजावट करून पहिल्या वर्षीचा 7,000 वजा केला, शिल्लक उरले 63,000. त्या 63,000वर 10%ने 6,300 रुपये घसारा आला. आता बघा दुसरं वाहन होतं 10,000 रुपयाचं, त्याच्यावर घसारा बघितला की पहिल्या वर्षी 10,000वर 500 रुपये घसारा आलता. इथं ते 500 रुपये आपण वजा केले, 9,500 रुपये उरले. त्या 9,500 रुपयावर घसारा आला 950 रुपये. आता काय करायचं ह्या सर्वांची बेरीज करायची. ही बेरीज केली की ते 90,500मधून ती मायनस करायची तर आपले 65,250 रुपये शिल्लक उरतात. मग हे 65,250 रुपये 1 एप्रिल 2018 रोजी शिल्लक पुढं आणायचे 65,250 रुपये. मग 31 मार्च 19ला आपण काय करायचं कुठलीच आता खरेदी नाही विक्री नाही तर आपण बाकीच्या जे काही वाहन शिल्लक उरले असेल त्याच्यावर घसारा आकारणी करायची. आता घसारा आकारणी करायची म्हणलं की वापस त्याला वर्किंग करावं लागते. म्हणजे आपलं 3रं वर्ष चालू आहे, काय 3रं वर्ष मी मार्किंग करून ठेवले ह्याच्यावर. बघा 1 एप्रिल 18ला बघा आपली 65,250 रुपये शिल्लक उरली होती शिल्लक, आणि आपण घसारा आकारणी करणार होतो 31 मार्च 2019ला. बघा मागील वर्षी शिल्लक आपली 63,000 रुपये होती. ह्या 63,000वर आपण 6,300 रुपये
वजा केले असता म्हणजे 6,300 रुपये घसारा आला, तर ती वजा केलं तर 56,700 रुपये आपला काय आलता शिल्लक उरते आत्ताच्या कंडिशनला. 1 एप्रिल 18 तेवढी शिल्लक उरते. त्या 65,250मध्ये 56,700 ही एक शिल्लक आहे त्यामध्ये अमाऊंट. कारण 56,700 रुपये हे 70,000 रुपयाच्या वाहनातली शिल्लक आलेली. आणि आता तुम्ही म्हणता सर मग उर्वरित अमाऊंटची 65 लिहिली, मग इथं तुम्ही 56 म्हणता, उर्वरित अमाऊंट ही आहे. हे लक्षात ठेवायची की आपण 56,700 आणि 8,550ची जर आपण बेरीज केली तर ती 65,250 येत असते. म्हणजे एवढी शिल्लक तेवढी आलेली. मग 56,700 रुपये आपण बघितलं असेल की 56,700 रुपये शिल्लक उरले. कारण 63,000 रुपये आपण दुसऱ्या वर्षी आपण घसारा आकारला आहे, तर 63,000 10% तो 6,300 आला. मग आता तिसऱ्या वर्षी मग 6,300 63,000तून आपण वजा करू, मग 56,700 उरते. त्या 56,700वर घसारा निघतो 5,670 रुपये. ओके. आता दुसरं वाहन पाहू. आता दुसऱ्या वाहनाचं बघा, 10,000 रुपये ज्याची किंमत होती. बघा आपण त्यात 2 वर्षाचा घसारा वजा करू की पहिल्या वर्षी निघाला 500 रुपये, दुसऱ्या वर्षी निघाला 950 रुपये. मग आपण ते दोन्हींची वजाबाकी केली तर 8,550 रुपये आपला टोटल आलं. त्याच्यावर घसारा काढला तर तो 855 रुपये येतो. अशा प्रकारे मग 855 रुपये जो घसारा आहे तो इथं नोंदवलेला आहे. आपण बघितलं असेल तर 855 रुपये. मग आता बघा इथं नोंद केली बघा, मग 5,670 रुपये आणि 855 रुपये हे लक्षात ठेवा. मग आपण 65,250मधून 5,670 आणि 855 वजा केले असता 58,725 रुपये शिल्लक उरते. आणि खातं आपण 65,250नी क्लोज करावे आणि ती शिल्लक जशाल तशी 1 एप्रिल 2019ला पुढं आणावी आणि खातं क्लोज करून टाकावं. अशा प्रकारे हे गणित संपलेलं आहे. जर कुणाला ह्याच्यामध्ये काही अडचण असेल, काही प्रश्न विचारायचे असतील तर ते विचारू शकता, कमेंट करू शकता. आणि प्रत्येक गणिताच्या अगोदर डिस्क्रिप्शनमध्ये मी मागील सर्व गणिताच्या लिंक टाकलेल्या आहेत आणि चॅनलची लिंकही टाकली आहे. ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस तुम्ही ती चॅनलची लिंक घ्या किंवा जी गणितं वाटतं ऐकायचं आहे ती गणितावर टच करा. फक्त घसाऱ्या चॅप्टरमध्ये घसाऱ्याचे आले, रोजकिर्दमध्ये रोजकिर्दचे, डिस्क्रिप्शनमध्ये प्रत्येक गणितामध्ये मागील गणिताचे लिंक तुम्हाला मिळून जातील. ओके, धन्यवाद.